बाहेर म्हणजे इकडे का साधारण किती ओव्हरलॅप देतो आपण? हा एवढा कट होईल सर अजून ना हा म्हणजे नाही ओव्हरलॅप देऊन कट होतो मधला बरोबर तो पण किती चढवतो तुम्ही? आता हा जो आहे हाच फिगर याच्यावर येईल. अच्छा ओके. म्हणजे हा एक कटून जाईल खालचा. हा ही जी रेग्युलर पट्टा डिझाईन आहे त्याची ही अर्धी हो आणि याच्यावरची हा नाही नाही अर्धे नाही ना नाही हा पूर्णच येईल आणि ही लाईन सरळ कट होईल म्हणजे हा पूर्ण निघून येईल. अच्छा ओके. अर्धे जर कधी केले ना तर शेड याचा कलर आणि याचा कलर मॅच नाही होत. म्हणजे अच्छा वेगळं होईल परत. सगळं पुढे आहे बरोबर. हा इथला भाग पहा हा कुठे आहे आणि हा कुठे आहे बरोबर. म्हणजे मोठा होऊन जाईल ते दादा. हा जो बॉक्स आहे हा इथं मोठा भाग आणि याला जर मी कधी वाढायला गेला तर मग हे मधलं कमी होऊन जाईल. बरोबर. थोडाफार पीस पण आता सगळं सारखाच राहतो ना सारखा राहतो भिंतीच्या हिशोबाने. ऍक्च्युली हे थोडंफार जर गुन्ह्यात नसलं तर मग अडचण येते. कारण आता हा पट्टा जो आपण टच केला याला जर कधी आपण खाली वाटला तरी गॅप पण येऊ शकते. मग इकडे गॅप येणं चुकीचं. एक बाजू सरळ करायला गेलो का दुसरी बाजू म्हणजे 19-20 करावं लागतं थोडीफार. याची क्वालिटी चांगली आहे ना वंडर फ्लो. वंडर एक नंबर आहे. याच्यामध्ये 1.3 पण आहे जाडी. अच्छा जाडी याच्यामध्ये पण 1.3 म्हणजे भरपूर थिकनेस झाला. याच्यामध्ये फक्त दोनच कंपन्या आहेत सर, एक टच कप आणि एक वंडर फ्लो. लोकल ते म्हणतात ना मालेगावला लय स्वस्त आहे हे ते रॉयल मध्ये येतं. मग हे जे आहे नेमकं मटेरियल काय आहे असं? हे पीव्हीसी मटेरियल. पीव्हीसी जे आपण पॉलिव्हिनाइल क्लोराइड म्हणतो. याच्यामध्ये माती वगैरे नाही. याला कसंही काही करायचं नाही. हा ओके. म्हणजे त्याच्यामध्ये माती असते ना त्याचा तुकडा पडतो लागेल. हो तडे जातात ते क्रॅक येताना. नाही असं जर कधी केलं ना की असं जरी वापरला तरी तुकडा पडतो. याचा नाही पडतो. सोल्युशन कोणत्याच आहे? पॉलिग्रिप. हे केमिकल सोल्युशन किती वेळात सेट होतं? हे फॅन जर असला तर लवकर होतं. हा ना 5-10 मिनिटातच होत असं. बबल वगैरे नाही पकडत ना लावायच्या वेळेस? नाही बबल्स कधी पकडतात? कुठं लागलं कुठं नाही लागलं कुठं सुटलेलं आहे. हा म्हणजे हा ओके. जिथं लागलेलंच नाहीये तिथं तर चिटकतच नाही ना तो बबल दिसतो. पूर्णपणे जर सोल्युशन लागलं ना काय अडचण नाही. बरोबर ते सगळं असं युनिफॉर्मली चिपकून जात असेल. एक बबल राहिला